हे जठार देवाचं स्थान म्हणजे जी जठारवाडीचा नाव पडला आपल्या या वाडीक ते येताना ना एवढी घाटी चढण येऊची लागतं. हे बघा भरपूर वर धावत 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 धावत. नमस्कार मित्रांनो, सृष्टीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो 10 तारीखला आमच्या गावची जत्रा झाली. व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. आणि काल 12 तारीखला आमच्या गावचे देवांचं डाळापसोरी चालू झाली. आणि आज आहे 13 तारीख. तर आज देव जातील आपल्याच गावातील एक वाडी आहे शेलटी वाडी, तिकडे देव जातील. म्हणजे ते डोंगरातून वगैरे जातात, काट्याकुट्यातून जातात. तर मी पहिल्यांदाच चाललो आहे एवढ्या वर्षात, म्हणजे माझ्या जन्मल्यापासून मी आता तिकडे पहिल्यांदाच चाललो आहे. तर बघूया, बरेच लोक बोलते की चांगलं मस्त वाटतं तिकडे. तर आम्ही पण म्हटलं आज जाऊन बघूया आणि लोकांपर्यंत पण हा व्हिडिओ पोहोचूया की आपले देव कुठे कुठे जातात ते. कारण शेलटी आहे ही आमच्या गावापासून तरी बरंच लांब आहे. तर रस्त्याने फिरून जावं लागलं तर एक 15 मिनटं लागतात बाईकने. तर देव जाणार डोंगरातून आणि तिकडून परत शेलटीवाडीतून परत रिटर्न ताबडतोब देव येतात. आणि एका अशा ठिकाणी जाणार, तिथे पण मी पहिल्यांदाच चाललो आहे की ही जी जठारवाडी आहे, म्हणजे पहिली आमची जठारवाडी होती, आता साळकरवाडी सुर्वेवाडी अशी झाली. तर ही जठारवाडी आहे आणि हे जठारवाडीला जे नाव पडलं आहे जठारवाडी, ते एक देवाचं नाव आहे जठारदेव. आणि त्या जठारदेवाच्या इथे हे देव जातील आणि तिथून नंतर महादेव सुर्वे यांच्या घरी वस्तीसाठी असतील. तर आता आपण जाऊया जिथे देव आहेत. म्हणजे एक भज्जींचं घर आहे, काल त्या घरात देव येऊन राहिलेत आणि आज इथून जातील शेलटीला. तर चला जाऊया. आपली बाईक घेतली आहे, बाईक अर्ध्यावर ठेवायची आणि नंतर त्यांच्यासोबत चालतच जायचं शेलटीला. चला तर बघूया कसा आजचा प्रवास आहे देवांचा. आहोत शाळा हडी नंबर 2 आणि याच्या समोर या ठिकाणी म्हणजे या गल्लीतून खाली गेल्यावरती त्या भटजी काकांचं घर आहे. आता तिकडे ढोल वाजत आहेत. तर जाऊया आपण त्या घराजवळ आणि कधी निघतात देव ते बघूया. आणि तिकडे थोडीशी माहिती पण घेऊया की देव कुठे कुठे जाणार आहेत ते. तर चला. तर मित्रांनो आताच फोन केलेला, तर एक 5 मिनिटात देव आता इथून निघतील. मित्रांनो एक सांगायचं म्हणजे एवढ्या वर्षात, म्हणजे आता माझं वय आय थिंक 40च्या बाहेर असेल. तर एवढ्या वर्षात मी एकदा पण देवांसोबत, म्हणजे हे शेलटी वगैरे आहे त्या ठिकाणी कधीच गेलो नाही. पण या यूट्यूबच्या माध्यमातून यूट्यूबमुळे तरी मी तिकडे जायचं प्लॅनिंग केलं आहे. तर चला, हे बघा समोरचं घर आहे वाटतं. तर चला बघूया आता कधी बाहेर पडतात ते. तर हे घर आहे आणि ह्या घरात रात्री देव वस्तीसाठी होते आणि आता निघतील शेलटीसाठी. तर आतमध्ये गारण वगैरे चालू आहे. तर बघूया. म्हणजे आतमध्ये काय गारण चालू. सतीश परब जे खामदुरी आहेत त्यांचं धोतर नेसवायचं काम चालू आहे बघा. काही जण तयार झाले आहेत, बसले तयार होऊन, आणि एक आता बाकी आहेत. एक साइड बांधण झाली आणि आता ती साईड एकदम घट्ट आहे ना आता. अरे भरपूर घट्ट आहे आता. परफेक्ट. अशा प्रकारे त्यांचं धोतर नेसवलं जातं आणि गाडी काका धोतर नेसवतात. कमरपट्टो नाही, शाल ना, आणि कमरपट्टो.
तर अशा प्रकारे धोतर नेसवतात. एवढा घट बांधायचा लागता. ओके, तर आता धोतर नेसून आता हे खामधुरी रेडी झाले. होय ना, झालं ना. चला आता देव निघतील ना. मित्रांनो, आपल्यासोबत असत बाळा सुर्वे काका. तर काका, आपली डाळप चोरी कालपासून चालू झाली बरोबर. आज देव कोणाच्या घरी थांबले ते? दत्तात्रय गाडगीळ यांच्या घरी थांबलेले आहेत काल संध्याकाळी. आणि याच्यानंतर आता ते इथून निघणार आणि शेलटी म्हणून ह्या हडीची एक वाडी आहे बरोबर, तिथपर्यंत सीमेपर्यंत जाणार. त्या ठिकाणी जी वार्षिक काय कार्यक्रम असतात ते सर्व उरकून ते शेवटी नंतर मग हडीच्या वेशवीवर तिथे येऊन तिथून ते पुन्हा जठारवाडीपर्यंत येणार. ओके. आणि तिकडे खाली कुठे तरी जातात ना, महादेव सुर्वे यांच्याकडे आज रात्री ते थांबणार. अच्छा. आणि ते जठारदेव ते सगळे जी हडी गावातील जी पारंपरिक देवस्थान आहेत ना, अच्छा, त्या देवस्थानांना भेटी देण्यासाठी ही डाळप सरली असते. त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या भेटी घ्यायच्या, लोकांची काय गारणी असतील ती ऐकायची, त्यांचे प्रश्न सोडवायचे बरोबर. अशा प्रकारचा कार्यक्रम असतो. आणि जी वर्षाची मर्यादा असते काही देवस्थानिक बाबींची ती सर्व पूर्ण करून देव फिरत फिरत आता ते जठारवाडीमध्ये येतील. ओके. आणि मग तिथे वेशवीवरून ते खाली ब्राह्मणदेव, त्यानंतर जठार, त्यानंतर महापुरुष, त्यानंतर महादेव सुर्वे यांच्या घरी येऊन ते थांबतील. अच्छा. म्हणजे पुन्हा मग उद्यापासून म्हणजे उद्या त्यांच्या घरी महाप्रसाद पण असतो ना. उद्या त्या ठिकाणी त्यांच्याजवळ महाप्रसाद असतो बरोबर. त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर मग पुढे अजून कुठे थांबतील काय? पुढे दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या महादेव सुर्वे, परवाच्या दिवशी म्हणजे मला वाटतं रविवारी ना, उद्या रविवारी बरोबर. रविवार ते हे कोण नाव त्यांचं सुर्वेच आहेत, बापू सुर्वे म्हणून आहे. बापू सुर्वे आपल्या सुर्वेवाडीत नाही, आमच्या तुमच्या ते वरती लांब घर आहे बरोबर. बापू सुर्वे यांच्या घरी उद्या परवा थांब वस्तीसाठी. परत त्यांच्याकडून दुसऱ्या दिवशी महाप्रसाद झाला की मग पूर्ण पुढचा गाव संपूर्ण फिरून देव कालिका देवी मंदिरात जाणार. आणि तिथून नंतर तिथे 10-15 मिनिटं विश्रांती घेतल्यानंतर नागेश्वर मंदिरात येऊन ही डाळप सॉरी संपल्या. आणि त्याच्यानंतर मग ती खोरणी नारळ वगैरे, त्याच्यानंतर तो दिवस ठरवून नंतर खोरणी नारळ वगैरे घालतात. देवस्थानाचं काम आहे त्या पद्धतीने ते होतं बरोबर. धन्यवाद काका ही माहिती दिल्याबद्दल. कारण मी पण आज पहिल्यांदाच या ठिकाणी जात आहे, म्हणजे शेलटी म्हणजे ते जठारदेव वगैरे ह्या गोष्टी मी पहिल्यांदाच बघतोय. आणि ते पण युट्यूबमुळे आता व्हिडिओ करताय म्हणून म्हटलं ते पण गोष्टी आपण लोकांना दाखवूया असं माझा एक उद्देश आहे. की पहिला आपल्या गावात बरीच लोक, म्हणजे आता मी दहिकालाच्या वगैरे गेले, बरेच लोकांचे मला रिस्पॉन्स चांगले आहे. तर बोला आपल्या गावचा पहिला दाखवतो.
देव आता शेलटी जाण्यासाठी निघाले. आता हे मधल्या वाटेन अशी येतील. तर आपण जरा आपली गाडी घेऊन पुढे जाऊया. येते वेळी आपल्याच बरं पडताला, नाही तर भरपूर लांब चलत येऊ काय. चला जाऊया पुढे. देव भटजींच्या घरातून बाहेर पडल्याच्या नंतर इकडे भाऊभट मार्ग आहे. त्या भाऊभट मार्गाकडून वरती आलेत आणि या रोडने सरळ जातील आणि त्याच्यानंतर परत शॉर्टकटने शेलटीत जातील. तर हे मुनगेकरांचं घर आहे. माऊली कोल्ड्रिंक्स. इकडे पण देवांना हार वगैरे घालतील. गीतेश हार वगैरे घेऊन उभं आणि आता देवांका हाल घालेल. या मालकीन माऊली कोल्ड्रिंक्सचा भाई खाया. ओटी वगैरे भरतील मुंगेकर, भाई मुंगेकर, माऊली कोल्ड्रिंक्सचे मालक गीतेश मुंगेकर, माऊली सिमेंट. आता कापावर इलो आणि कोचा लागतात ना काका. होय होय. हा म्हणजे जेनी चपला नाही घातले नाही त्यांना 100% लागतले बघा. ही जी कोचा असतात ती जबरदस्त लागतात पायात. हे बघ जे काटेच असतात ते एक प्रकारचे. तर सगळेजण आता कापावरती इल्यात. हा ते कोचा लागतात ती म्हणजे जे चपला नाही बघा बिना चपलाचे चालतं तेव्हा. जी बिना चपलाशिवाय चालतात त्यांची काय हालत होत असत. आता चपला कोचा लागतात ना काका. ते येताना ना बरेच लोक आहेत. हे बघा सगळी चालत. बऱ्याच लोकांच्या पायात चप्पल नाही आहेत आणि ते लोकांना सवय झाली आहे. संपला आणि परत आता शेलटीत खाली उतरतले. आता इथून होय उतरतील. आपण विचारूया तरी पण कारण आपल्याकडं एवढी काय माहिती नाही. व्हॉट्सअप करून ठेवले नाही. अरे बापरे डेंजर हा. आता इथून खाली उतरतील देव येतात. मित्रांनो एवढा खतरनाक अनुभव आहे ना की पुढच्या वर्षी जे आमच्या गावातील बघतील त्यांनी नक्की ह्या डाळापसरीक शेलटीत जाऊसाठी यावा. जबरदस्त वाटता. शेलटी ब्राह्मण देवाकडे.
आता ही साफ केलेली ही कोण करतात? शेलटीवाडीचे ग्रामस्थ म्हणा, म्हणजे शेलटीतली लोक, म्हणजे शेलटीवाडीतली जे लोक गावातली एक शेलटीवाडी आहे, त्या ठिकाणी ब्राह्मणदेव मंदिर आहे. अच्छा, त्या ठिकाणी ही गावराटी त्या ठिकाणी भेटली जातात आणि त्या ठिकाणी सर्व लोक आवटी पण आपल्या भरतात, ज्यांची काय मागणी असेल ती देवाचरणी मागणी. ओके, हा, म्हणजे पडस्थळ वगैरे जे काय असतील ते, आणि त्याच्यानंतर परत आपल्या हळदीत जातील देव आजच्याच दिवसात ना? आजच्या दिवसात हळदी जटरवाडी त्या ठिकाणी मांडावर जातात. ओके ओके, ते वस्ती होणार. पण काही म्हण हे आता पोरगे असे जंगलात हे काय खात अशा? आमटी. आमटी, हा, दाखव, हे दाखव, आमटी दाखव, दाखव. हे बघ, हे लहान पोर झालो, हे बघ, हो आमटी खात आहे. ही खाऊ मस्त लागते. कोकणातला ह्या सगळा मेव आमटी. आमटी बोलतात नाही का? आमटी नाही, चिकना नाही, आमटी. आमटी खात आहे बाबा. आणि आता गर्दी केल्याने माका गावला तर सुक्या गावला. मित्रांनो बघा, एकदम उतारा एवढं ना, चला पण तशी भीतीच वाटता. आणि इथून देव आता एकदम स्पीडमध्ये येतले, धावत धावत. आता थोडंसं डेंजर आहे त्यामुळे कमी धावतील, तरी पण बघूया. माका माहीत नाही तर ते लोक सांगतात धावत येतले, तर मी धावत धावत पुढे येईल आणि खाली जाऊन थांब बोलले मग आधीच. तर आता हे बघा, धावत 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 चला. तर आता खाली कुठे जातले? हा काका, पाराजवळ ना खाली? अच्छा अच्छा, म्हणजे ही घाटी संपली आता, पाराजवळ थांबतले. ओके, आता आम्ही शेल्टी दिलं आणि इकडे एक पारा, त्या पाराच्या इथे देव थांबतात 5-10 मिनिटं थांबतात. हा, म्हणजे विश्रांतीसाठी इकडे थांबतात आणि इकडची जवळपासची लोक इथे दर्शनासाठी जमतात. हे बघा, ओटी वगैरे जे भरूची असतात त्याच्यासाठी थांबतात. ओटी, गाराणा वगैरे ज्या काय असतात तर या ठिकाणी होत आहे बघा. इथे देव विश्रांतीसाठी थांबले आणि देवांबरोबर जे लोक येतील त्यांच्यासाठी गुळ आणि पाणी ना, पान असतं. हा, गुळ, सुपारी वगैरे जे देवांबरोबर येतात त्यांच्यासाठी. जो देव जाण्याचा जो रस्ता म्हणजे यांच्या वाडीत, तिथे मस्त आहे की असे बघा झेंडे वगैरे लावून मस्त रस्ता दोन बाजून सजवल्याने एकदम. हे बघा, आणि आता देव जातील पुढे. ब्राह्मणदेव मंदिर शेल्टीतला एवढा शांत वाटतं ना. इथे श्रेयशी आय थिंक वनभोजन इलेला एकदा, पण भारी जागा. इकडे जे पहिले धावतील ते बघा इथे येऊन थांबतील आणि बाकीचे त्या रस्त्याने असे फिरून इथेच येतील परत.
एक 10-15 मिनटं विश्रांती घेतील. शेळटीतलं ब्राह्मणदेव मंदिर. लोक जमली आहेत. पप्पा आता गाराणा घालतील सगळे शेळटीवासीय, शेळटीवाडीतले लोक. आणि असं शेळटी ग्रामस्थ मित्रमंडळ चांगल्या प्रकारे व्यवस्था केलात त्याबद्दल धन्यवाद. वाटबीट मस्त साफ केलात. मित्रांनो, देव आता निघतील. आता पुढचा प्रवास आपण परत आपल्या गावात जातलो. घाटी चढण जाऊचा ना आपल्या. साफ केले नाही अरे, पण खुटिये ठेवले नाही होत. एवढी घाटी चढण येऊची लागतं. हे बघा भरपूर वर असं चलत दिलं हसूळ पडली. होय रे, हासूड लागली सगळे असे चढतले. अजून बराच वरती चालायचा. सगळे येतात मागसून. आता सगळ्यांच्या चेहऱ्याचा रंग बदललो. आणि बराच चालायचा. सगळे आयगा करीत येतात. चढण आम्ही आता सगळे वरती इलो कापावर. आता दुसरी घाटी उतरायची आहे आपल्या एशियातली ना. ओके, आता एशियावरची घाटी उतरायची. उतराक परवडली. सीमा आणि इथून देव
खाली इले बघा, हे कंपाऊंड आहे आणि इथून देव खाली इले तर इथे पेढे वगैरे वाटतील आणि त्याच्यानंतर पुढे जातील देव ते आपला जठार देवाजवळ. आपल्या खाली एक देवस्थान आहे जठार देव आणि त्या ठिकाणी पण आपण पहिल्यांदाच म्हणजे मी पहिल्यांदाच जातलो. आता इथे थांबतील 1-2 मिनिट. इथे देव आता 2 मिनिटं थांबतील आणि इथून खाली जातील. इथून ना परत प्रवीण अजून ना तर आपण खाली पुढे जाऊन राहूया. रस्ता एकदम तसं डेंजरच हा आणि इथून खाली जाऊन होते. प्रवीण आपल्याला दाखव घेता. सतीश आणि प्रवीण तुमकाच माहित आहेत मला रस्ते, माका माहित नाही. चला इथून देव येतील आणि इकडे भक्ष्य देतात. तो का आपण दाखवता नाही, आपण देव धावत येतले तेवढंच दाखवूया. आणि या साईडने जातील ना प्रवीण? ओके. अरे बरेच खाली इरव रे, पहिल्यांदाच हय पण पहिल्यांदाच इलय. हां प्रवीण आणि मुन्ना आणि प्रसाद आपल्याला वाट दाखवतात. त्यामुळे वाट काय माहीत नाही. आता पहिले प्रवीण ब्राह्मण देवाकडे जातले ना, तिथे शेव टाकून नंतर पुढे जठार देव ना. ओके पडा नको. आयला काळो पडलो असतो तर चला लय डेंजर होता ना. मी होतय ना ना. हा हे धोंड्यासून धावत येतो. अरे मोठा रे तलाव, मासे सोडून बरे होत जिताडे. हे ब्राह्मण देव. तर आता इथे ब्राह्मण देवाच्या इथे देव येतील, धावतच येतले. ओके साईडला तलाव मोठा रे तलाव. येत आम्ही आता इथे येलो जठारवाडीत ना. जठारवाडी त्या ब्राह्मण देवाच्या स्थळात. हे बघा गवळदेव वगैरे होता काय? गवळदेव खाली होता. जठाराच्या खाली गवळदेव. अच्छा. आता इथून देव धावत येतले ना. इथून धावत येतले. आम्ही जरा पुढे येऊन राहिलो कारण त्यांच्या बरोबर धावा शक्य झाला नसता आमका, म्हणून आम्ही पुढे येलो. रस्तो थोडं खडबडीचा. असं नाही काय नाही. हो येतले. काही गोष्टी दाखवसाठी धावाचाच लागता आणि जाम दम दाबलो. आम्ही आता पुढे जाऊया ना जठार देवाकडे. तर धावतच जाऊया ना. तर डायरेक्ट आम्ही तिथे जाऊन दाखवतो दुसऱ्या देवाकडे. आता शब्द पलटाक लागले रे. परत देव धावत तिथे ब्राह्मण देवाकडून आता इथे जठार देवाकडे येईल. आणि इथे पण एकदम मस्त वाटतं. काकांनी गारानं चालू केल्याने बाकीचे जे तरंगत म्हणजे खामकाठी आहेत ते पण येतात. तर हे 2 देव धावत येले पुढे आणि बाकीचे मागून येतात. नावी असतात ते म्हणजे जसं सुंदरनी दाखवतात तसे. ओके ओके. काय कोणाकडे हां ते का? ओके. धावत धावत तो बनाटीवाला होतो पोरगो आपली रील.
इथे देव आता बाळा सुर्वे यांचं म्हणजे ज्याने आपल्याला पहिली जी माहिती दिली नाही त्यांच्या घरी एक 5 मिनिटं विश्रांतीसाठी थांबतील. इथे लाडू वगैरे पाणी पिणारे पाणी पितील, प्रसाद वाटतील आणि त्यानंतर देव जातील पुढे महापुरुष मंदिरात. घराकडे कोणच्या बाळा सुर्वे महादेवाच्या घरी जाणार, महापुरुष मंदिरात जाणार आहे. तर देव आता त्या मंदिरात पण थांबणार आहे आणि माझ्या ते थांबणार आहे. मुक्काम पोस्ट महादेव सुर्वे. थँक्यू. प्रवीणचा रुमाल घेतलेला आणि टावेल म्हणून तो हाणून दिल्याने गावला ना. आणि आता लाडू चहा लाडू की लाडू आणि पाणी महापुरुष मंदिर पूजा करतात आणि आता देव येतील थोड्या वेळान. बाळा सुर्वे यांच्या घरी आहेत होय ना प्रवीण. आणि इथून मग महादेव काकांच्या घरी म्हणजे होय वस्ती. ओके. आता पण धावतच येतले ना. हां तर मित्रांनो आता देव महापुरुष मंदिरातून निघाले आणि आता महादेव सुर्वे यांच्या घरी आज वस्तीसाठी असतील. उद्या महाप्रसाद होईल आणि नंतर परत पुढच्या ठिकाणी जाऊ प्रस्थान करतील. देव इथे महादेव काकांच्या घरी थांबलेत. आणि काका आता देव आज इथेच असतं ते ना? या ठिकाणी आता रात्र वस्तीला राहणार. बरं. आणि याच्यानंतर आज आणि काय कार्यक्रम असतात? ठिकाणी आता सध्या रात्र आता या कार्यक्रमात भजनांचा कार्यक्रम, स्थानिक भजनं, बाहेरचे भजनं, ही
या ठिकाणी होणार आहे. अच्छा, इतर म्हणजे इथं स्थानिकांचीच भजन स्थानिकांची भजन. आणि उद्या महाप्रसाद उद्या या ठिकाणी महाप्रसाद. आणि त्यानंतर देव पुढे. तर संध्याकाळी लोकांची काय गाराणी असतील ती विचारून देव त्यांचे प्रश्न सोडवतात आणि त्यानंतर दुसऱ्या ठिकाणी मुक्कामाला. ओके, ठीक आहे, थँक्यू. मित्रांनो, फायनली आता मी घरी येलोय आणि देवात रवलेत महादेव काकांच्या घरी आणि शेल्टर जाऊन येलो. खूप मस्त अनुभव होतो. मी इतक्या वर्षात म्हणजे लहानपणापासून पहिल्यांदाच गेलोय आणि पहिल्यांदाच एवढा भारी वाटला ना की ते देव एवढ्या काट्याकोट्यातून जातात आणि तर बघून खूप भारी वाटला. त्यानंतर आपल्या इकडचा जो जठार देवा तो पण बघून मिळालो, तो पण आमका माहीत नव्हतो. तर खूप मस्त वाटला. तुम्ही पण सांगा तुमका व्हिडिओ कसा वाटलो तर कमेंट करून, आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता थोडा आराम करूया.